नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज मी तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये झटपट उपमा कसं बनवायचा ते दाखवणार आहे। तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला रवा चांगला तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। रवा आता भाजून झाल्यावर गॅस बंद करून एका भांड्यात काढून घेऊ। त्यानंतर आपण इथे फोडणीसाठी तेल कडकडीत गरम करून घेऊ। तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी, बारीक कापलेली हिरवी मिरची, 2 चमचे उडीद डाळ घालून परतून घेऊ आणि तसेच ह्याबरोबर कढीपत्ता घालायचा आहे। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापून घेतलेले कांदे घालून मिक्स करून घेऊ। आता ह्यामध्ये घालूयात बारीक कापून घेतलेला टोमॅटो सुद्धा आपण ह्यामध्ये परतून घेऊ। टोमॅटो परतून झाल्यावर ह्यामध्ये पाणी घालूया। जेवढं तुम्ही उपीट करण्यासाठी रवा घेता त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे। त्यानंतर ह्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून ह्याला उकळी येण्याची वाट पाहायची। तर इथे आपण झाकण ओपन करूयात आणि तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता की इथे उकळी आलेली आहे। तर ह्यामध्ये एका हाताने रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने हा रवा आपल्याला असं छान घट्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे। मिक्स करून झाल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून देऊ। तर इथे तुम्ही झाकण ओपन करून पाहू शकता की रवा आपला छान मस्तपैकी शिजलेला आहे। आता हे आपण पुन्हा झाकण ठेवून देऊया। त्यानंतर परत हे झाकण ओपन करूया। तर इथे आपला उपमा तयार झालेला आहे। तर तुम्ही सुद्धा हा उपमा घरी बनवून जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालंय हे मला कमेंट करून नक्कीच कळवा। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा